आता लोकांना समजलं की बाबा लक्ष्मण हा कलिडोनचा पोहतोय म्हणून. तसं जनरल कोणी बैल म्हणणार नाही, म्हणेल असं कोणी म्हणणार नाही की हा बैल एवढा पळत असेल. बैलाच्या कानात आपलं असंच बोललो की आज लक्ष्मणराव आपण आज मैदानाला चाललोय, आपल्याला काय खर्चा पाण्यापुरतो तरी पैसे येतील का. मग त्यानंतर आम्ही बाहेर भरून गेलो पुण्याला गेल्यानंतर सुपेच्या मैदानात कडेने 3 फेरं पळून पहिला नंबर केला. त्यावेळी आम्ही 1 लाख रुपये बक्षीस मारलो होतो. हा किस्सा म्हणजे आमच्या आठवणीत राहण्यासारखा आहे किस्सा. म्हणजे त्याचा पळ तरी आहे पण शरीर काही दिसत नाही समजा. आणि बैल हा शेवटमध्ये असाच राहील तो मानतो. बरोबर की बैलापासून आपल्याला बैलांना आपलं नाव केले, बैलापासून आपल्याला प्रपंच नाही सर करायचा. क्या बात आहे. म्हणजे माझी उघड भूमिका आहे. त्यानं एवढं आपल्याला इथपर्यंत समजा महाराष्ट्रात नाव लोक आपले केलं, मग त्याला आपण प्रपंच नाही करायचं. ते मी काय म्हणतोय, बैल पाळण्यासाठी अगोरी विद्या काय करायची नाही. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व सँडी आणि यादव या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा. त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. 4 गाड्या पळतात, 1 गाडी बाहेर गेली. 3 गाड्या पळतात बघा. 2 नंबर वरती पिंपोडेकर आहेत, 3 नंबर वरती कलडोणकर. सुंदर गाडी पळते, सुंदर बैलाची गाडी पळते. मांगडे तात्यांचा सुंदर, निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर आणि राजू शेठ जुगदर कलडोणकरांचा लक्ष्मण. त्या बैलाबद्दल एक खास किस्सा असा आहे की ज्यावेळी बैल घेतला त्यावेळी बैलाला काही पैरे होत नव्हते पहिल्यांदा. भरपूर जणाला बैलाचे म्हणजे आमच्या काकांनी सगळ्यांनी फोन केलं की बाबा बैल द्या पैऱ्याला, कोणी बैल दिला नाही काय नाही. आणि त्यावेळीच आमच्या गावची यात्रा होती. आमच्या गावची यात्रा असल्यामुळं आम्ही 4-5 जण आहे, ते काय आमच्या पैशात पैसे पण नव्हते, खर्चा पाण्याला पण आम्हाला पैसे नव्हते. आता गावची तर यात्रा आली, मग काय करायचं. मग असंच आमच्या मित्रांनी पायरा केला, बावऱ्या म्हणून आहे पालव्या साहेबाचा, ते संघ. आणि बैल मैदानात नेताना आम्ही सकाळचं आलो, बैल पूजन बिजन केलं बैलाचं. बैल भरायच्या वेळी आम्ही बैलाच्या कानात आपलं असंच बोललो की आज लक्ष्मणराव आपण आज मैदानाला चाललोय, आपल्याला काय खर्चा पाण्यापुरतो तरी पैसे येतील का. मग त्यानंतर आम्ही बाहेर भरून गेलो पुण्याला गेल्यानंतर सुपेच्या मैदानात कडेने 3 फेरं पळून पहिला नंबर केला. त्यावेळी आम्ही 1 लाख रुपये बक्षीस मारलो होतो. हा किस्सा म्हणजे आमच्या आठवणीत राहण्यासारखा आहे किस्सा. कलेडोनचा लक्ष्मणराव आणि लक्ष्मणराव याचे कलेडोन या नात्याला पुढे नेणारी पिढी पाहूया. यासाठी भेटूया लक्ष्मणाच्या मालकाला. माझं नाव राजू जुगदर कलेडोन. आता दावण बघायचे तुमचे. चला बघूया दावण. हा सुंदर, ह्या वासराचं नाव सुंदर आहे. किती महिन्यात आहे? हे आता 12व्या महिन्यात वासर आहे. होय. पाडव्या दिवशी आणलेलं आहे. हा, पुढं बी आहे मला एक दिसतंय. आहे की त्याचं नाव काय? ते पण आहे. त्याचं नाव सर्जा. त्याला लासा सर्जा म्हणतो. किती महिन्याचा हा बी? हा 11 महिन्यात वासर आहे. होय. कुठून घेतलेला आहे? हे आठवड्यातून आणलेलं आहे. होय. गौरी. कुठल्या नक्की जात ह्याची खिल्लार देते? खिल्लार म्हणा तिला. होय. ही कुठून घेतलेली आहे? शी कराडच्या बॉर्डरवरून आणली. होय. आपली महाराष्ट्र कराड होय. बॉर्डरवरून आणली. त्यातला एक त्या गायला एक चांगलं वासरू बी झाले आहे ना? हो झालेलं आहे, खायची बसलेली आहे ती. हो ना. उठ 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 उठ. हा, किती महिन्यात आहे हे 4.5 महिन्यात वासर आहे. होय. होय होय. बर, आता महत्वाच्या ठिकाणी जाऊ ज्याच्यासाठी आलोय आपण. हा. तुमचं नाव महाराष्ट्रात ज्यानं पोहोचवलंय, बघू दाखवा ते. चला ना. लक्ष्मण. लक्ष्मण उठ रे उठ. खायला काय काय असतं नियोजन, खाण्याचं नियोजन? त्याला सकाळी उठले की शेणघाण झाले की वाळली वैरण असते. वाळली वैरणनंतर मग पुन्हा 7-7:30च्या दरम्यान उडदाची डाळ, शेंगदाणे पेंड, मक्का भरडा याचं एकत्र मिश्रण करून शिना सकाळी चारलं जाते त्याला. मग पुन्हा 10च्या सुमारास पाणी पित होतो.
मग पुन्हा 12च्या आसपास मग त्याला वाड्याची पेंडी टाकतोय. मग तिथून 3 वाजेपर्यंत बसलेला असतो बैल. मग संध्याकाळून पुन्हा मग रेग्युलर आहे ती मग पेंड वाळी वैरण अशा पद्धतीने त्याचा डाईट चालू असते. त्याचं आवडीचं खाद्य काय आहे? आवडीमध्ये जास्त त्याला मक्याची वैरण लय आवडते. कितीतरी स्पर्धेत मानकरी होण्याचा मान लक्ष्मणराव याने मिळवला आहे, ते सुद्धा संयमाने आणि शांततेने. आम्ही लक्ष्याच्या पायऱ्याचं नियोजन करतो. लक्ष्याला वाढणारा बैल बघतो, म्हणजे त्याची पळण्याची ही आपल्याला बैल पुरवलं असा बैल बघतो लक्ष्याला. कुठली कुठली बैल असतात आत्तापर्यंत घातलेत लक्ष्मणराव बरोबर? लक्ष्याबरोबर बिरजा, परत बावऱ्या, सोनारपाड्या सोन्या, परत मोठा राजा, सुंदर, अंगडीचा त्याचा. काय नक्की पैरा करताना काय बघता तुम्ही? ते बैल आपल्या बैलाला वाढता पळ ह्याची म्हणजे त्या बैलाकडे ही पाहिजे अशी गाडी म्हणजे बैल पाळण्यासाठी बघतो आम्ही. ही पूर्ण आमची लक्ष्मणरावची टीम म्हणजे अजून भरपूर आहेत. पूर्ण कलेडोन गाव हा लक्ष्मणरावचं प्रेमी आहे. अजून भरपूर आहेत जे बाहेर गेलेत. ही आम्ही सगळी सोबत मिळून नियोजन करतो लक्ष्मणरावचं आणि प्रत्येक मैदानात ही यशस्वी व्हायला ही सगळ्यांचाच हातभार असतो. आणि लक्ष्मणरावची खूप आम्हाला आशीर्वाद आहे खूप मोठा, जी आमचं ही पूर्ण आपल्या गावचं नाव मोठं केलं आहे आमच्या लक्ष्मणरावनी आणि आमची टीम आहे. 26 मध्ये लढत चालू आहे. सुंदर मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील प्रमुख बैल बघतोय आणि आत्ता ज्या बैलाची चर्चा महाराष्ट्रात आहे तो बैल माझ्याबरोबर आहे. मित्रांनो, हा बैल आहे लक्ष्मणराव आणि त्याचे मालक. नाव काय तुमचं सर? राजू जुगदर सर. हो का? कलेडोन. बर, आता मला सांगा लक्ष्याचं वय किती? लक्ष्मणरावचं वय सर आता साधारण 3.25 ते 3.5 वर्षाचं. होय. लक्ष्मणराव. हा हो. कुठून घेतला नक्की लक्ष्मणराव? सर कराडमधून आणला. होय, कराडमधून का? पण ज्यावेळेस तुम्ही घेतला त्यावेळेस काय प्रामुख्यानं काय बघितले ह्यात? सर ज्या वेळेला मी कराडला गेलो होतो माझ्याकडे दुसरा बैल पाखऱ्या म्हणून आहे. त्याला मला बंदीचा काळ असल्यामुळे रेसल टाकायला आमच्याकडे बैल अवेलेबल नव्हती. तर मी आणि माझा चिरंजीव कराडला रेसल टाकायसाठी त्या बैलाला गेलेलो होतो. बरं. ते रेसल टाकताना शंकरांना पाटील म्हणून वारुंजीचे आहेत त्यांच्याकडे चिमण्या म्हणून बैल होता त्याच्या रेसल टाकण्याबरोबर गेलो. पण अण्णांच्या दावणीला हे वासरू होतं त्यावेळेला. हे तिथे रेसल टाकायला आलं आणि ते ज्यावेळेला हे पळून आलं त्यावेळेला सर माझ्या हा मनात बैल भरला. बर, की आपण हा बैल आपण घ्यायचा. आणि माझे मित्र राजू पाटील आहेत त्यांना मी सांगितलं हा बैल मला, कारण का अण्णांचा कसा व्यापार पद्धत आहे अण्णांची. शंकर अण्णांचा विषय म्हणजे कसं त्यांच्याकडे कायम बैल पळव असतात पण व्यापार पद्धत आहे. समजा जरी पैसे आले तर आपलं देऊन टाकायचं. त्या पद्धतीने अण्णांनी हे धनाजी तात्या शिंदे आवली सदापूरची त्यांच्याकडून वासरू घेतलेलं होतं आणि 2 महिने झाले होते गोष्टीला. मग अण्णांना रिक्वेस्ट केल्यानंतर राजू पाटलांनी देऊया म्हणले काय द्यायचं बैल आपल्याला काय. मग त्यामुळे तो व्यवहार केला आणि बैल हा मी घेतला सर. घेतला ते आज बैलांनी माझं नाव लौकिक पूर्ण महाराष्ट्रात केले सर. बरोबर. सगळ्या बैलगाड्या मला ते आनंद होतो याचा की ज्या हौसेने मी आणला त्या हौसेने तर माझं सरीनं नाव आणि माझ्या हौसेने पूर्ण केली. कितीला घेतला राजूजी हा बैल? आपण सर त्यावेळेला 1,91,000 रुपये किंमत आहे बैलाची. 1,91,000 आपण घेतला. आता ज्यावेळेस घेतला त्यावेळेस शिकवण म्हणजे ऑलरेडी पळतच होता का तुम्ही काय वेगळं इकडे शिकवण दिली? सर तो पळत जरी असला समजा त्यांच्याकडे तर त्यांच्याकडे ज्या पद्धतीने बैल पळायला तो पळत नव्हता तिथं. मग आपण आपल्या नियोजन मध्ये हा सर बैल पळवला आणि आज आपल्या नियोजनाखाली बैल हा नाव लौकिक केला. आपण जरी समजा नाव लौकिक आणला तरी तो पळतोय त्या पद्धतीने म्हणून त्याचं नाव झालंय आणि त्याच्यामुळे आपलं पण नाव झालंय. पण बैल व्यवस्थित घालणं समजा त्याचं नियोजन व्यवस्थित करणं, जे समजा 7-8 जण मुलं आहेत समजा माझ्याकडे ते सगळं नियोजन करतात ह्या बैलाचं. अक्षरशः सर मी तर नसतो इथं.
पण कसं त्यांना ह्या बैलाचा पळ काय आणि कुठला बैल घातल्यानंतर आपली गाडी पळेल हे ते नियोजन पूर्ण हे करतात. त्यामुळे आज बैल सर्व व्यवस्थित पळतोय चांगला आणि चांगल्या पद्धतीने पळतोय बैल. बरं, तुम्ही सांगताय राजूजी तुम्ही इथं नसता, नक्की काय करता, तुमचा व्यवसाय काय? माझा सर बिझनेस तसा तामिळनाडूला आहे आणि माझा सोनाचा बिझनेस असल्यामुळे मी तिकडेच असतोय. त्यामुळे जे सगळं नियोजन केलं असतं ते मुलांच्या जीवावरती असतंय सगळं. मला फक्त वारंवार ते फोन करत असतात आणि सांगत असतात की ह्या मैदानाचं नियोजन झालेलं आहे, हा बैल घातलेला आहे. जर समजा तसं काय वाटलं त्यांना एखादा तुमचा कोण बैल दिला तर फक्त मला नंबर देतात आणि म्हणतात तुम्ही तेवढा बैल आम्हाला काही करून तेवढा बैल घालून द्या, आपल्या त्या बैलावरती गाडी पळवायची आहे. तुम्ही आता गरज पडली तर मी सर फोन करतो पुढं. बरं, मला शक्यतो गरज पडत नाही, पण काही गोष्टीची गरज समजा पडती. काही सेट लोकांचे बैल मोठे असतात समजा मुलांना ते काही समजा त्या पद्धतीने थोडं सहकार्य करत नाहीत, मग आपण फोन केल्यानंतर समजा आपल्याला काय थोडंफार सहकार्य होतं आणि त्यातून बैल बरोबर. तुम्ही आता सांगताय मग तुम्ही प्रत्येक बैलगाड्याची शर्यतीत बघा येता म्हणजे जवळजवळ 1,500 किलोमीटर प्रवास. माझं 1000 ते 1100 किलोमीटर रनिंग आहे टोटल ते. बरं का. तसं मी प्रत्येक बैलगाडी शर्यतीत येत नाही सर, पण कसं झालं गावची शेतीत असल्यामुळं बाकी काही समजा जनावर आणि राजकारणाचा छंद असल्यामुळं मी 15 साला सर गावी असतोच. काय 8-15 दिवस तिकडे 8-15 दिवस इकडे. त्यामुळे मला बैलगाडीचं क्षेत्र समजा म्हणजे अड्डा गावतो. माझं घरचं काय शेतीचं काम होते आणि बाकी राहिले उरत राजकारणाचं काम असं मी करत असतोय. बर, तुम्ही मगाशी इंटरेस्टिंग सांगितलं की आम्ही म्हणजे बैल पळत नव्हता हा पण पळायला लागला. मला वाटतं तुमची दावण मित्रांनो, यांची दावणीला खूप एक मोठा बैल होऊन गेला माळा मोठ्या. जर तुम्ही हे जोडी पाहिला असेल मला वाटतं विष्णू शेट यांच्याकडे होता. नाही गुढीरत्न मात्रे आपण त्यांना 2008 साली बैल तो सर विकला. बर, मळे वासरू म्हणून त्यांचे नाव तेच बैलाचं, पण त्याला सगळे मळे म्हणायचे तिकडे. आम्ही चंदच म्हणतो त्याला, आम्ही मळा म्हणत नव्हतो. पण ते मुंबईला गेले तर त्याचं नाव मळा म्हणून पडलं. आपण चंद्या नावानेच आपल्याकडे बैल होता आणि दोन्ही खांदी सर फिट्ट बैल होता तो. किती पब्लिक असू द्या, पब्लिकला सर राज्यात बैल आत येत सरकत नव्हता. त्याला त्यावेळेला जाताना पब्लिक खाली सांगायला लागत होतं की फाटीत पाठीमागे सरकू नका. पुढे आत्ताच्या ह्या पोशिनला लोकांना पाठीमागे सरावं लागतं, पण त्या बैलाच्या वेळेला तसं नव्हतं. लोकांना पुढे सरका म्हणून सांगायला लागत होतं आणि बैलाला मग थाळी द्या म्हणून सांगायला लागायचं. कारण काय होतं म्हणजे की त्याचं काय वैशिष्ट्य सांगाल तुम्ही? सर तसा बैल त्या बैलाचा होता पब्लिक वरती. तो बैल जेवढी हाळ मारेल तेवढा बैल जादा पडतो सर त्याचा. त्यामुळे त्याला हाळी ठोकायला लागायचो. आपण लोकांना सांगत होतो हाळी ठोका फक्त. कुणाला बैल दिला होता हा? तो गुढीरत्न मात्रे सर. बर, आणि मला वाटतं त्यावेळेस तुम्ही विक्रमी किमतीला विकला होता सर. त्यावेळेला आपण विक्रमी किंमत म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात बैल 7,21,000 त्यावेळेला बैल विकला 2008 साली सर. त्याच्या आधी बैल 2 लाख 3 लाख 4 लाख पर्यंत विकत होती, पण एवढ्या किमतीला पश्चिम महाराष्ट्रातून बैल कोणी मुंबईला विकला नव्हता. आपण पहिल्यांदा त्या किमतीला बैल सर विकला. बर, आता तुम्ही हे सांगताय सगळं मित्रांनो, त्यातील मळा मोठे तुम्हाला फेमस असेल जे जुन्या काळातली जी बैल बघतात ना, अतिशय प्रसिद्ध बैल जोडी झाली. त्यांनी महाराष्ट्र गाजवला, त्याच्यानंतर मुंबईच्या बिनजोडच्या शर्यती गाजवल्या. आता पुन्हा नेतोय मी लक्ष्मणरावकडं. हे लक्ष्मणराव हे नाव कसं पडलं? कारण लक्षा म्हणजे खूप बैलांचं नाव आहे, पण हे आदरतीत त्याचं नाव कसं पडलं लक्ष्मणराव? सर जी काय मुलं आहेत त्याची प्रेमाची समजा जी मुलं बसलेत त्याला लक्ष म्हणून आवडण्यात आले. कसं झालं की तो पळतोय त्या पद्धतीने आणि त्याने कलिडोनचं गावचं नाव केलंय म्हणून कलिडोनच्या मुलांनी त्याचं लक्ष्मणराव नाव ठेवलं सर. बरोबर, म्हणजे त्यांच्या आवडीनं गावाचं नाव जसं तो करतोय तसं त्यालाही सुद्धा कुठे आपण मर्यादा किंमत दिली पाहिजे अशा पद्धतीने सर त्याचं लक्ष्मणराव नाव बरोबर ठेवलं. मला वाटतं आता राव पण काय कशामुळे सिद्ध होतं तर त्याच्या पळण्यामुळे. आजपर्यंत त्यानं कुठं फायनल घेतलेत ठळकपणे सांगाल? सर देगावचं फायनल तसं ठळक झालं आपल्याकडे बैल घेतल्यानंतर पहिलं फायनल झालं म्हणजे बाबा निकमानच्या बैरज्यावर आपण पडलो ते ठळक झालं. 2 नंबरचं सुपे परगाण्याचं बावरे म्हणजे पालवी साहेबांचा बावऱ्या त्याच्यावर समजा आपण 2 नंबर केला ते ठळकच झालं. पुण्यात सर आपण बऱ्यापैकी मैदान समजा शेवाळेवाडी असेल ह्या भागात समजा मैदान केली ते आपल्यासाठी ठळकच सर ठरलेली मैदान. कारण आपण इथून जाऊन कोंढरीचं वगैरे मैदान सर आपण 200 किलोमीटर जाऊन मैदान तिथे गेली. तिथं पारितोषिक 1 नंबरचं पारितोषिक घेतलं नाही 2 नंबर 3 नंबर 2 नंबर 3 नंबर केले. 1 नंबरचं पारितोषिक सर आपण म्हणजे परवा मासूरनं आणि कालचं सदाशिवनगर 1 केलं, माळशिरसला 1 केलं आणि सुप्याचं पण तसं 2 नंबर तिथं आला. ते काय आता दोन्ही गाड्या घरच्या होत्या त्यांची आपली गाडी असल्यामुळे 1-2 आपल्या घरात तिथं गाड्या झाला. बर, आणि भरपूर ठिकाणी जाईल तिथं गुलाला. कालचा गुलाल आहे मित्रांनो हा. काल त्यानं 1 नंबर घेतला. आता मला सांगा ते जोडीदार कोण झाले, पैर कोणाबरोबर झाले? सर आता जो पळतोय तो
सातारचा बलमावर पळतोय आपण. त्याच्याबरोबर 2 मैदान पळलो, दोन्ही 1-1 नंबर केले सर. बर दोन्ही. त्याच्या आधी पळलो समजा अशी बरेच मैदानात पळलो की शेवाळ्या बासतील मांगडीतात त्यांचा समजा सुंदर असल्यावर पळलोय आपण. बाबा निकमाच्या विरजेवर पळलोय, बाबा जगतापांच्या त्याच्यावर पळलोय, मोठं आपलं सोनारपाड्याचा सोन्यावर पडलोय आपण सर. नामांकित बरोबर सर पडलोय, असं काही नाही सगळ्यांबरोबर. आता मला त्याच्याकडे त्याचं पळण्याचं वैशिष्ट्य खूप वेगळं आहे, म्हणजे तो सगळ्या खांशीनं पळतो. चारी खांदी बोलतोय सर. बर चारी खांदी बोलतोय, बाहेर काय अडचण नाही, दोन्ही खांद्याने बाहेर पब्लिकला आहे. त्यामुळे त्याचा पळ आवडलाय तो. समजा आपल्याला बैल कसा पाहिजे की आजकाल लोक कसं एक खांद्याने बैल जादा पळतो. म्हणजे आता तुम्ही बऱ्याच जागी जातात, चला कुठला डावीने पळतो तर उजवीने पळत नाही, उजवीने पळतो डावीने पळत नाही. समजा तसं काही नाही, दोन्ही खांदे समजा आत येऊ द्या बाहेर येऊ द्या, काही अडचण नाही सर. आणि त्या पद्धतीने दोन्ही पण एक खांद्याने सेम पळतोय. असं नाही की जो बैल असे ठराविक बैल असतात की एक खांद्याने पळतो तो दुसऱ्या खांद्याने कमी पळतो. पण आतापर्यंत माझ्या माहितीने समजा जर आम्ही पुण्यात वगैरे मैदान भरपूर समजा केली त्यावेळेस पूर्ण डावीने बैल पळायचा, म्हणजे उजवीने कधी पळायचा वेळ पडली तर, पण डावीने जादा पळायचा. त्यामुळे आम्हाला वाटायचं डावीने जादा बैल पळतोय. पण आता ह्या सर महिन्यात बैल पूर्ण बैल उजवीने पळलाय. त्यामुळे आता उजवीने एवढा पळतोय तो की डावीपेक्षा वाटतं की आता उजवीने जादा पळतोय. बरोबर, ते लक्ष्मणरावचं वैशिष्ट्य आहे. पण पळण्याचं त्याच्याबरोबर वैशिष्ट्य म्हणजे ते सुरुवातीपासून स्पीड आहे का तोंडाला ज्यादा पळतो, त्याचं पळण्याचं वैशिष्ट्य कसं आहे सर? आता माझ्या माहितीनं तुम्हाला तो मी ज्यावेळेस बैल समजा म्हणजे ज्याच्या मैदानात नेला, ज्याची पैरे केली, ज्या पद्धतीने बैल घातला त्या पद्धतीने तो पडलेला आजपर्यंत. असं नाही कुठं झालं की समजा एक बैल घातला आणि तो कमी पडलाय. ज्या पद्धतीने आपण बैल त्या स्पीडची घालत गेलो त्या पद्धतीने तो दुई खांदी त्या स्पीडने लावतच गेला. तो म्हणतो आता बलमा संघ भीती होती की बलमा हा बैल समजा 1 नंबर मधला बैल आहे, त्याच्यावर पळणं समजा आपल्याला होईल का नाही, पण तरी पण तुम्हाला अडचण त्या बरोबर बैल पडला, त्यामुळे आपल्याला 1 नंबर दोन्ही जागी झाला समजा. बर, आता हे आपण पळण्याचं वैशिष्ट्य घेतोय, नक्की त्याच्या गाडीवर ड्रायव्हर कोण कोण असतं झालेत आतापर्यंत? आतापर्यंत सर ड्रायव्हरचा विषय जर घेतला तर म्हणतो आता बरेच ड्रायव्हर झालेत. फिक्स कुठला काय ड्रायव्हर आपल्याकडे नाहीये. फिक्स ड्रायव्हर नाही म्हणण्याचा अर्थ त्याचा की समजा ज्यांच्यावर आपण पैरे केले त्यांचे फिक्स ड्रायव्हर आहेत. बरं, मग त्यामुळे कसं होतं की आपण म्हणतो ठीक आहे तुमचा ड्रायव्हर बसू द्या, आपल्याला काय फिक्स ड्रायव्हर आपण हे केलेलंच नाही. कसं होतं फिक्स ड्रायव्हर म्हटलं का सर तुमचा ड्रायव्हर म्हणजे त्यांचा नाही आपला ड्रायव्हर, वादविवाद होतो समजा. एका मैदानात समजा झालं पण तसं म्हणजे त्यांचा ड्रायव्हर ना आपला ड्रायव्हर आणि गट सीमेला समजा आपला प्रॉब्लेम झाला समजा, मग तेव्हापासून विचार केला की ठीक आहे समोरचा ड्रायव्हर त्यांचा ड्रायव्हर आपला ड्रायव्हर बसवायचंच नाही. बर, आता त्याचं शरीर वैशिष्ट्याकडे येतो मित्रांनो. आता बैलगाड्याच्या शर्यतीत म्हणलं की प्रचंड म्हणजे असा ताकदीचा बैल पाहिजे, प्रचंड मोठा, त्याचं वशीण मोठं शरीर, असं पूर्ण काही नाहीये बघा लक्ष्मणरावकडे, तरी तो त्याचं पळणं खूप आहे. काय सांगाल त्याचं शरीर वैशिष्ट्याकडे? काय सांगाल शरीर वैशिष्ट्य असं म्हणजे कसं पहिलवान समजा काय असतात, समजा काय वजनात असतात, काय कमी वजन असतात, पण कमी वजनातले पहिलवान असे काय आपण कमी समजायचे नसतात, तसं ते वैशिष्ट्य आहे. म्हणजे शरीराकडे जे बघितलं तर सर आता लोकांना समजलं की बाबा लक्ष्मण हा कलिडूनचा पळतोय म्हणून, तसं जनरल कोणी पण म्हणणार नाही, म्हणेल असं कोणी म्हणणार नाही की हा बैल एवढा पळत असेल. म्हणजे त्याचा पळ तरी आहे पण शरीर काही दिसत नाही समजा, आणि बैल हा शेवटमध्ये असाच राहील तो मानतो. बरोबर, मला वाटतं त्याचं शरीर असं सड पातळ असल्यामुळे मला वाटतं त्याला पळण्याला स्पीड जादा असेल. आता एक वेगळ्या मुद्द्याकडे येतो आपण. शरीर वैशिष्ट्य पाहिलं, पण त्याच्यानंतर असतं की प्रत्यक्ष बैलगाड्या पळायला जाताना स्वभाव वैशिष्ट्य कसं आहे? तो म्हणजे उभं राहताना जादा म्हणजे वळवळ करतो का? नक्की कसं आहे त्याचं वैशिष्ट्य कसं आहे? राजावर कुठलाही त्रास नाही, तो बैलापासून एकदम आम्ही आरामदार आहे म्हणजे समजा, त्यापासून आम्हाला भरपूर म्हणजे काय घ्यायचं ते म्हणजे बरेच भेटलेलं आहे. बैल एकदम शांतमध्ये जातो, शांतमध्ये येतो, तुम्हाला तो त्रास देत नाही मैदानात बिलकुल. आपण जर समजा त्याला खवळलं तर तो त्रास आपल्याला डबल देतोय, पण आपण त्याला खवळतच नाही, कारण बैल आपल्याला माहित झाले की बाबा याला जेवढा शांत येईल तेवढ्या पद्धतीनं तो व्यवस्थित आहे, त्यामुळे शांत राहतो. उभा खाली जर नेला तर उभा राहायला शांत आहे, झोपताना शांत आहे, शेवटी तो बैल आहे समजा. म्हणजे पण कसं उडी मारणं, काय करणं, लाथा मारणं हा विषय कुठलाही सर नाही त्याच्याकडे. आता प्रतिक्रिया मला सांगा, तुम्हाला एखादी प्रतिक्रिया अशी आवडली का? एखादं कोण आलं बैलगाडा शौकीन आणि एखादी प्रतिक्रिया की अरे बापरे, मग त्यावेळेस कळलं की आपला लक्ष्मणराव म्हणजे जबरदस्त हिट झालेला आहे आणि सगळ्यांचा बैलगाडी शौकीन आहेत त्यांच्या मनात गेलेला आहे, मनावर राज्य करतोय, अशी कुठली प्रतिक्रिया आली का तुम्हाला? सर येतात की भरपूर तरी एखादी म्हणजे कोणी काय सांगितलं का की तुमच्या बैलाकडे कोण बघा येतं लांबणं वगैरे असं काय झालेलं का? नाही येतं सर, लांब लांबची समजा लोक येतात, समजा फोन येतात समजा, काय समजा प्रत्येक येते समजा, फोन तर कंटिन्यू सर चालू आहे. बरोबर, मला एवढे फोन चालू तू मानतो की काय समजा म्हणजे
दोन बाजू कोण पैऱ्यासाठी फोन असेल, कोणाचा समजा काय बाकीचा देणे घेणे विषय असेल, समजा कोणाचा म्हणजे देत आहे का, काय द्यायचं आहे का, काय विचार डोक्यात आहे का, अशा बऱ्याच प्रतिक्रिया येतात सर. म्हणजे हा बैल तुम्हाला विकायचा तर नसेल? नाही सर, नाही सर, मी बैल काही जरी झालं तर मी बैल विकणार नाही सर. बरोबर. कारण ते कसं आहे, आता पळणारा बैल जो असेल ना, काय लोक पैसे जीवा घ्यायला बघतात, पण तुमचं ठळक मत आहे की बैल नाही सर. माझं हे जे माझ्या मागे हे बैलाच्या मागे जी मुलं आहेत त्या मुलांची काळीज आहे समजा. ते म्हणजे मुलं प्रत्येक पोस्ट टाकतात की आमचं काळीज आहे, मग त्या मुलांचं काळजाला आपल्याला हात नाही घालायचा. क्या बात आहे, भारी बोलला. काळजाला हात नाही घालायचा. मला वाटतंय अशी जी काळज आहे वाढत राहणार, कारण तिथं पळणं. आता हे सगळं आपण लक्ष्मणराव विषय तुम्ही सगळी माहिती सांगताय. मला सांगा राजूजी, आता सगळ्या गोष्टी एकंदरीत सुरू आहेत, त्याचा फायनल घेतोय, गुलाल घेतोय, तर त्याच्या वर्तणुकीत एखाद्या वेळेस फायनल घेतलं, एखाद्या वेळेस गुलाल नाही घेतला, तर त्याच्यात वर्तणुकीत बदल होतो काय? हो नाही काही सर, एवढं काय असा काही विषय काही नाही समजा. पण बैल शक्यतो कसं होतं की आतापर्यंत कवचित बिनगुलाल झालाय समजा, आणि नाहीतर गुलाल बैल असतोय, आणि जेवढा बैल तुम्हाला तो गुलाल लावून येईल तेवढा दुसऱ्या दिवशी फ्रेश बैल असतो. या वर्तणूक तिच्या आहे तुम्हाला सांगतो मी. ज्या दिवशी अंगावर गुलाल नसतोय तेवढा बैल शांत असतो दुसऱ्या दिवशी, म्हणजे कुठे इकडे हालचाल करत नाही, काही नाही, आणि फक्त फ्रेश मध्ये राहतो बैल. सर अंगा गुलाल असेल तर बैल नक्की तुम्हाला दुसरी फ्रेश बैल राहतो. आता काल सर 3 फेरी चांगला पडलाय, बरं बलमावर पडलाय, तुम्हाला माहिती आहे समजा, तरी बैल आज एकदम फ्रेश मध्ये. तुम्हाला कुठले काय त्याचे जाणवले काय समजा, म्हणजे हालचालीमध्ये काय तो शांत राहणं वगैरे असं काही नाही सर, एकदम बैल व्यवस्थित आहे. म्हणजे गुलाल त्याच्या अंगावर असणं हेच त्याचं ऊर्जेचं स्थान आहे. आता मला वेगळ्या विषयाकडे नेतो. खूप जणांनी विचारायला लावलं, आता तुमची टीम आहे, तर समजा पुण्याला बैलगाड्या असतील, तुम्हाला खर्च किती येतो एका दिवसाचा? सर पुण्याचं कमीत कमी खर्च समजा 20 ते 25,000 सर एका येतो सर. म्हणजे समजा कसं आहे, गाडीचं भाडं समजा 10,000 रुपये लागते, नोंद असते समजा, जेवण असतंय, ड्रायव्हर असतोय, बाकी समजा इकडे चहा पाणी, म्हणजे खर्च होतो सर. 20 ते 25,000 रुपये पुण्याचा खर्च होतो. लोकलला जर आम्ही गेलो आमच्या खटाव तालुक्यात तरी आमचं 10-12,000 रुपये सर रोजचे, म्हणजे एका मैदानाचा खर्च येतो. मग ते समजा गाडी भाडं आणि बाकी नाश्ता जेवण असं आलं टोटल आम्ही सांगतो. बरोबर. म्हणजे मी हे प्रातिनिधिक स्वरूपात घेतो, ह्या प्रत्येक बैल गाड्यावाल्यांना एवढा खर्च येतो सर, सगळ्यांना खर्च येतो. आणि सर वायदी देऊन जर बैल घातला असेल तर 20-25,000 खर्च येतो आपल्या भागात सुद्धा. कारण लोक समजा वायदी कोणी 10,000 असत्या, कोणी 15 असत्या, कोणाची 20 असत्या, आणि सर वायदी द्यायची. समजा कोणी 20,000 मागते, कोणी 15,000 मागते, ह्या लोकांनी तेवढी वायदी द्यायची, आणि तिथून पुढे समजा ड्रायव्हर आला, बाकी नोंदणी आली, तुमचा बाकीचं समजा 10-20 मुलं बरोबर असतात, गाडी गुलाल राहिली, गुलाल जेवणाचा खर्च समजा मागत झालं तर सर सहज आपण मैदानात जर गेलो तरी 3-4 रुपये आपल्या नाश्त्याला जातात, कारण 10-20 मुलं बरोबर असतात समजा. अतिशय गंभीर प्रश्न, म्हणजे बैलगाड्यातल्या ह्या प्रश्नाविषयी मला तर सगळ्या मुलाखतीच मांडतोय. वायदी तुम्ही दिली का वायदी कधी? सर आतापर्यंत मी ह्या बैलासाठी वायदी नाही कोणाला 1 रुपया दिली, आणि दिली पण नाही, आणि अजून घेतली पण नाही सर. मला एवढी लोक मागे लागलेत, पण मी अजून कोणाची वायदी घेतली नाही आणि घेणारही नाही तो म्हणतो. असं माझं पण आहे समजा, की बैलापासून आपल्याला बैलांना आपलं नाव केले, बैलापासून आपल्याला प्रपंच नाही सर करायचा. क्या बात आहे. म्हणजे माझी उघड भूमिका आहे. त्यानं एवढं आपल्याला इथपर्यंत समजा महाराष्ट्रात नाव लोक आपले केलं, मग त्याला आपण प्रपंच नाही करायचा. क्या बात आहे. कारण प्रेक्षकांनो, जर वायदी घेता हा प्रकार मी प्रत्येक मुलाखतीत जाणीवपूर्वक हा मुद्दा मांडतोय, ही खरं आपण बैलगाडी शौकीन सगळे आहेत, 4 पायाचा गाडा म्हणजे बैल, पण वायदी घेणं देणं ही मला वाटते जसं हुंडा पद्धत आहेत तशी ही नवीन पद्धत चालू केली तर ही बंद करावी. कारण प्रत्येकाचा बैल पळणार आहे आणि त्याच्या जोडीला अजून पळणारा बैल, ही चक्र चालू राहणार आहे, तर हा प्रकार बंद करावा. वायदी घेऊ नये आणि वायदी देऊ नये. नाही बाजार केलाय सर लोकांनी, म्हणजे कसं झालंय, जणांनी बाजार समजा केलाय. म्हणजे काही जणांचे प्रपंच असे आहेत की समजा मुंबईची बैल आणायची, इथं सांभाळायची, आणि मग परत तिथं समजा वायदीवर हे करत बसायचं. हे नको आहे समजा गोष्टी काय सर. काय शेवटी बैल हा पळतो सगळा शेतकरीच पळतोय सर. म्हणजे मी काय म्हणतोय, माझं म्हणण्याचा एकच उद्देश आहे की बैल हा कोणाच्या दावणीला असतो सर, शेतकरी दावणीला असतो. असा कोणाच्या इंजिनियर डॉक्टरांच्या दावणीला असं कोणी शेतीत बैल आहे का समजा, म्हणजे कोण असतोय का? इंजिनियर डॉक्टर आपले समजा, म्हणजे कोणतरी शेतकऱ्याचा मुलगा असतोय, पण शेवटी शेती जिथं आहे तिथं बैल असतोय ना. असं नाही कुठे मागले तर कुठे बैल आहे का समजा. मग प्रत्येकाला त्याची गरज आहे समजा, की मग त्यामुळे सगळ्यांनी वायदीचा विषय समजा न हे करता आपलं सहकार्य एकमेकाला करणं गरजेचं आहे समजा. पण एवढं सहकार्य कसं की त्या तोडीला बैल असावा, बैल मागताना सुद्धा मागणाऱ्यांनी त्या तोडीला बैल मागावा, त्या पद्धतीने समजा बैल मागावा. कसं होतं मग, कोणी जर कुठला बैल मागला समजा, माझ्याकडे आज बैल पळत नाही आणि मी कुठला तरी समजा बैल मागणं, ते नाही त्याच्यात बसत हो. बरोबर. त्याला जोड बसली पाहिजे, बैल ती गाडी पडली पाहिजे,
आणि ती गाडी मग नंबरात राहिली पाहिजे. बरोबर. बैल जोडी म्हणजे त्या तोडीचा बैल पाहिजे. उगाच ते म्हणतात ना उंटावरती चढून मुका घेणं, हा प्रकार नाही पाहिजे. ज्याचा पळतो त्या पद्धतीनं. आणि हे महाराष्ट्रातले प्रेक्षक जे बैलगाडी शौकीन आहेत ते ठरवतातच की तुम्हाला रिप्लाय देतातच की कशा पद्धतीने आहे. आता मगाशी तो मुद्दा मांडला की एका बैलगाड्या शर्यतीला 5 ते 10 हजार, लांब असेल तर 25,000 खर्च येतो. आणि काय काय वेळेस काय होतं, प्रेक्षकांचं मध्ये काय काय असेल, वशिल्यान टाकणं, हे करणं, अशा गोष्टी अनुचित प्रकार चालू असतं. काय सांगाल त्याच्याविषयी? सर हे वशिलाबाजी हे चालते, हे आपल्या भागात तर चालते. आता मी तुम्हाला सगळं सांगतो. मी जे पुणे भागात मैदान केली, म्हणजे बारामतीकडे गेलो समजा, मला वाटतं असं बऱ्यापैकी पुण्यातली मैदान 6-7 मैदान केली. त्या भागात सर कोणाचा वशिला नाही चालत. म्हणजे तिथं कुठं मी समजा पै पाहुणा रावळा चिठ्ठीमधनं काढणं, मी माझ्या ह्याने बघितलं म्हणतो तिथं कोणाचा वशिलाने चालत नाही. वशिला फक्त सर आपल्या भागात चालतो. ह्या पाहुण्याचा बैल, हा जोडीदाराचा बैल, ही गाडी इथं पळवा, ती गाडी तिथं पळवा. सर माझ्या माहितीनं एवढे दिवस, आता मी पण 2003 सालापासून 4 सालापासून समजा या क्षेत्रात आहे. पण जे परवा आपले जे सुनील मोरेने जे मैदान घेतलं पेडगाव पॅटर्न म्हणून, सर असं मैदान आपल्या भागात व्हावी माझी अपेक्षा आहे म्हणतो. काल तुम्हाला त्या पद्धतीने सुनील मोरेने स्वतः नियोजन केलं आणि पेडगाव पॅटर्न हे जे राबवलं कालचा, तो तुम्हाला 1 नंबर झाला. तिथं कोणाचा विषय झाला नाही. स्वतः हाताने चिठ्ठी उचला आणि शिमीला पळायला जावा, स्वतः चिठ्ठी हाताने उचला आणि फायनलला पळायला जावा. सर त्यात सगळ्यांचं भविष्य म्हणजे चांगल्यासाठी तुम्हाला बरोबर, म्हणजे बैलगाड्यासाठी, बैल मालकांच्यासाठी चांगलं आहे. जे समजा मैदान घेतात त्यांनाही चांगलं आहे, आणि जे प्रेक्षक बघायला येतात त्यांनाही चांगलं आहे तो म्हणतो. बरोबर. हे वशिलीबाजी सर बंद करावी. म्हणजे मी माझा बैल पळतोय म्हणून आज म्हणत नाही. म्हणजे ज्यांचा पळेल त्यांच्यासाठी चांगला आहे, ज्यांचा पळत नाही त्यांच्यासाठी चांगला आहे. कोणी वशिला लावायला जाऊच नका ना. क्या बात आहे, क्या बात. आणि त्याच्यापेक्षा तुम्हाला सांगतो हे बाजार जे सर चाललेत आता, म्हणजे एवढं खटपट केली समजा की त्यात मेन समजा शेवाळ्या बसतील. माझ्या म्हणण्याने ते मला वाटतंय खटपट भरपूर शेवाळ्याने केली. त्यांना त्या काय त्यांच्या मित्रांनी साथ दिली हे क्षेत्र चालू करण्यासाठी. तर हे जे आता समजा आपल्या मैदान चाललंय, बाजार चाललाय तो म्हणतोय मैदानांचा, की समजा 30,000 बक्षीस ठेवणं आणि 1,000 रुपये सर प्रवेश फी ठेवणं, समजा म्हणजे कशासाठी आहे समजा, हे बैल पळवण्यासाठी नाही, हे तुमचं कुठेतरी तुमचं भरण्यासाठी हे चाललंय. बरोबर. तुम्ही ठेवा ना 1 लाख रुपये बक्षीस ठेवा, 1,000 घ्या ना, काही नाही, म्हणजे बैलगाडीला देतील तुम्हाला. तुम्ही आता काय केलंय, 30,000 बक्षीस ठेवले आणि 1,000 रुपये प्रवेश फी ठेवले. सर जाता जाता मित्रांनो, राजूंनी एवढा महत्वाचा मुद्दा मांडला प्रवेश फी विषयी, आणि त्याच्याविषयी निश्चित आपण आवाज उठूया. आणि सगळ्या बैलगाडीचे शौकीन आहे, मालक आहेत, त्यांनी उठवलं पाहिजे. एखाद्या वेळेस जर असं कुठला प्रकार असेल की 20,000 बक्षीस आणि 1,000 रुपये, तर मला वाटतं तिथं बहिष्कार टाकावा. पहिली गोष्ट सगळ्यांनी मिळून बहिष्कार टाका, तरच ही समस्या संपेल, नाहीतर ही वाढतच जाईल. मला वाटतंय तुम्ही राजूजी खूप भारी मुद्दा सांगितला. आता आपण पुन्हा येऊ लक्ष्मण रावकडं. हे नियोजन तुम्ही करताना नियोजन कसं असतं, म्हणजे कशा पद्धतीनं असतं? एखादा पायरा बघायचं मग सांगितलं, पण बाकी नियोजन कसं असतं? बाकी नियोजन म्हणजे ते सर आता कसं आहे, ही तुम्हाला मी सांगितली 7-8 मुलं आहेत, ह्यांचं परफेक्ट जागेवर नियोजन असते. समजा कराडवरून तुम्हाला मी मग काय सांगितलं, राजू पाटील समजा आणि त्यांचा चिरंजीव काय समजा तिकडे 2-4 ती बरोबर येतात. हे तर समजा 4 मुलं आहेत, ही समजा जे आता आहेत, मुलाखत काय घेतली तुम्हाला, काय ज्यांनी मुलाखत दिली समजा, त्या हे सगळीतलं नियोजन करा. समजा गाडी सांगणं, पुढचं समजा किती वाजता निघणं, कुठल्या मैदानाला जायचं आहे, समजा किती वेळ लागतो आपल्याला तिथं, त्या पद्धतीने घरात निघायला पाहिजे. तिथून त्यांनी मळ्यात आलेली शेतात सगळं इथलं नियोजन सगळं समजा व्यवस्थित करून, इथं गाड्यांना सांगून सकाळ बैल ह्या वेळेला जाणार आहे, बैल आज धुवा, समजा बैल व्यवस्थित करून ठेवा. आम्ही समजा सकाळ 5, आता पुणे भागात जायचं तर 4ला बैल 5ला भरायला लागतोय. आपली जर समजा जायचं तर 7-8ला बैल भरायला लागतो सर. मग त्या पद्धतीने समजा 8-9चा टायमिंग इथं देऊन जातात, आणि त्या पद्धतीने त्यांच्या ते येतात सगळं पटापटा बैल भरायचं, पूजन करायचं, बैला समजा काय असेल ते कासर वगैरे लावायचे, बैल भरून यांनी जायचं. आहाराचा घेऊ मुद्दा, आणि मगाशी चर्चेतून खूप भारी तुम्ही मुद्दा सांगितला की आहार याला काय असतो. सर आहार जनावरचा पहिल्यांदा समजा काय असतोय, समजा सुकाचा चारा आणि ओला चारा, ह्याच्यापैकी आहाराचा दुसरा काय समजा, बाकी काय म्हणजे पेंड असेल, पीठ असेल, समजा हाच काय आहार आहे, दुसरा काय म्हणजे आपण. आणि जो अंडी घालतात काय काय जो तो प्रकार काय सर फार चुकीचा आहे तो म्हणतो. तुम्ही मुद्दा मला विचारला, तो चांगला मुद्दा उच्चारलाय. ही अंडी घालणं वगैरे हे समजा, आपण याला वाहन कुठलं म्हणतो, नंदी म्हणतो आपण याला. आणि सर नंदीला आपण काय करतोय शेवटी, सर मी माळकरी माणूस आहे तो म्हणतो, मला नफरत आहे त्या गोष्टीची की अंडी वगैरे चारणं. मी आजही तुम्हाला सांगतो, मला हे चालत नाही, त्यामुळे मी बैलांनाही चालून देणार नाही. मी ह्यांना स्पष्ट सांगितले.
दूध सुद्धा मी पाजत नाही सर बैलाला, तुम्हाला सांगतो. होय अजिबात दूध सुद्धा मी पाजत नाही बैलाला. बरोबर आहे त्याच्या चाऱ्यावरती त्याला ठेवलाय. आणि मला वाटतं त्यामुळे तर त्याला पळाय मदत म्हणजे काय बाकी काय गोष्टी त्याला एफर्ट करावं लागत नसतात, कारण खाद्य नैसर्गिक आहे तर त्याचं पळणं बी नैसर्गिक राहणार. बरोबर आहे ना सर. ते म्हणजे जनावर काय लागतं ते त्याला ते देते आपण द्यायचं. आपण वेळ काय करत नाही सर. तुम्ही मला वाटतं गोट्या सुद्धा तुम्ही शूटिंग केलेलं आहे सगळं. तुम्ही त्याचा आहार म्हणजे समजा कडबा कुट्टी असेल काय ओली माका असेल तुम्ही सरळ पाहिलेलं तो म्हणतो. ह्याच्यापुढे काय नसतं आणि ते ह्याच्या पुढेच नाही, प्रत्येक जनावरच्या पुढे असं असते सर. इथं मोठ्यामध्ये कसं असतं प्रत्येक जनावर एकच आहार असतोय. याच्या आहारात फक्त कसं वाटतंय समजा पेंड वाढायला समजा की समजा गव्हाचं पीठ असेल समजा काही मला वाटतं डाळ असेल समजा आपली उडदाची, हा त्याचा आहार आहे. दुसऱ्याच्या वेळी काही नाही. बरोबर बरोबर. बरं आपण तेच जनावर आहारच आहे तो, मग त्याला त्याचा आहार दिला पाहिजे. आपण अगोरी विद्या सर काय करायची नाही. म्हणजे मी काय म्हणतोय बैल पाळण्यासाठी अगोरी विद्या काय करायची नाही. बरोबर बरोबर. खूप भारी सांगताय राजूजी. आता हे सगळं विषय सगळं आपण बोलतोय, लक्ष्मणराव विषय बी तुम्ही सगळं सांगताय. तुम्ही व्यावसायिक आहात आणि सगळ्या गोष्टी व्यवसायात चढ उतार होत असतं, तसंच बैलगाड्यांचा आहे. कधी नंबर येतो कधी नंबर नाही. मला सांगा हा बैल दावणीला आल्यापासून लक्ष्मणरावनं तुम्हाला काय शिकवलं? मला सर त्यानं बरेच म्हणजे मला ह्यानं तसं दुनिया दाखवल्यासारखं झाले. शिकवणीपेक्षा त्यानं दुसरं अजून काय मला जाऊ दे सर. मला महाराष्ट्राची ओळख करून त्यानं दिली माझी नव्हे. जे महाराष्ट्रात मी कोण होतो माहित नव्हतं समजा, ते त्यानं मला ओळख करून महाराष्ट्राची माझी करून दिल्या सर. त्यानं माझं नावलौकिक केलं. या अजून मला त्यानं काय केलं त्यापासून मी अपेक्षा काय करू. मी दुसरं काय अपेक्षा करत नाही. मला म्हणजे इन्कम आला पाहिजे, मला कुठलं काही बक्षीस आलं पाहिजे, मी कुठली जण अपेक्षा केलं नाही. हे जे दिसतंय सर सगळं ते त्यानं मला भरभरून दिलेलं आहे सर. बरोबर. ट्रॉफी जे असतील समजा माझ्या घरात ते आयुष्यभर राहणार तो माझ्या जवळ ते नावाने. राजूजींना आयुष्यभराचा ठेवा देणाऱ्या लक्ष्मणाचे कार्य असेच चालू राहावं हीच सदिच्छा.